इम्यूनिटी ले लो 5 रुपए की इम्यूनिटी, 50 रुपए की इम्यूनिटी, 1000 रुपए की इम्यूनिटी, काढ़े वाली इम्यूनिटी, साबुन वाली इम्यूनिटी, हैंड सॅनिटायझर वाली इम्युनिटी, कपडे वाली इम्युनिटी, एसी वाली इम्युनिटी। मित्रांनो, असं काहीतरी वातावरण सध्या आपल्याला दिसत आहे। तुम्ही सुद्धा बघितलं असेल की अशा प्रकारे इम्युनिटी विकली जाते। तुम्ही विकत घेतली आहे का? असेल घेतली तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा मला। मित्रांनो, सध्या जर बघायला गेला तर टीव्ही म्हणा, युट्यूब म्हणा, आणखीन बऱ्याच ठिकाणी म्हणजे जर तुम्ही बाहेर जरी गेलात तरी तिकडे सुद्धा बरेच पोस्टर लागलेले असतात की ही गोष्ट इम्युनिटी वाढवेल। आता मी ज्यावेळेला बोलतोय की ही गोष्ट इम्युनिटी वाढवेल त्यावेळेला असं समजू नका की लोक फक्त काढे विकतायत, औषधे विकतायत की ह्या औषधाने तुमची इम्युनिटी वाढेल असं विकतायत, असं नाही। तर मित्रांनो, साबण सुद्धा इम्युनिटी वाढवणारे सध्या आलेले आहेत। कपडे धुणारा साबण सुद्धा इम्युनिटी वाढवणारा बनवलेला आहे। म्हणजे तुम्ही विचार करा की कुठलीही गोष्ट इम्युनिटी वाढवण्यासाठी बनू शकते मार्केटमध्ये। तर आपल्याला हे अशा प्रकारे बाजारामध्ये जसं विकलं जातं तशी इम्युनिटी सध्या विकली जाते का? कारण इम्युनिटीची डिमांड आहे। आणि बऱ्याच वेळेला बरेच जण सांगतात की ही वनस्पती घ्या, ह्या टॅबलेट घ्या, ह्या गोळ्या घ्या, याच्याने इम्युनिटी वाढेल। पण मित्रांनो, असं करून खरंच इम्युनिटी वाढते का? तुम्ही जर बघाल की ज्या गोष्टीची मार्केटमध्ये डिमांड असते ती गोष्ट जास्त करून विकली जाते, म्हणून त्या गोष्टीचा टॅग लावून एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू ही सध्या विकली जाते। अजून काही दिवसांनी इम्युनिटी वाढवणारी कार सुद्धा विकली जाईल, तर आपल्याला आश्चर्य वाटण्याचं काहीही कारण नाही। तर मित्रांनो, बऱ्याच वेळेला बरेच युट्यूब वरचे व्हिडिओ सुद्धा मी पाहिलेले आहेत की प्रत्येक ठिकाणी सांगतात की हा काढा घ्या म्हणजे तुमची इम्युनिटी वाढवेल, तुम्ही रोज घ्या। पण मित्रांनो, बरेच वेळेला असंही झालेलं आहे की हे काढे बरेच वेळेला काम करत नाही। हे काढे चालू असूनही कित्येक जणांना ताप, सर्दी, खोकला हे होतच। मग हे असं का होते? आयुर्वेदामध्ये हे काढे सांगितलेले आहेत का नाही सांगितलेत का फक्त हे असंच सांगितलं जातं? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच गोष्टी सांगणार की इम्युनिटी वाढवण्यासाठी नक्की काय करायला पाहिजे। मित्रांनो, आतापर्यंत इम्युनिटी वाढवणारा काढा हा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। त्यामध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की नुसता काढा घेऊन उपयुक्त नाही आहे, तर काढ्याबरोबर तुम्हाला तुमची दिनचर्या सुद्धा त्या पद्धतीने फॉलो करणं गरजेचं आहे। मित्रांनो, मला सगळ्यात पहिलं एका प्रश्नाचं उत्तर द्या की ते म्हणजे जर तुम्ही हे औषधं घेतली नाही तर तुमची इम्युनिटी वाढणार नाही का? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यात पहिले स्वतःला विचारा आणि हा विचार करा की एवढे वर्ष झालेले आहेत, आपण कधी काही औषधे घेतलेली नाही आहेत, इम्युनिटी वाढवण्यासाठी तर नक्कीच नाही घेतलेली आहे। मग त्यावेळेला आपली इम्युनिटी खराब होती का? आणि आता आपली इम्युनिटी चांगली आहे का आपण हे औषधं जर घेतोय तर? मित्रांनो, ही औषधं जी पण कुठली असतील, जसं की गुडची आहे, ॲलोवेरा आहे, किंवा विटॅमिन सी ची टॅबलेट आहे, किंवा झिंकची टॅबलेट आहे, विटॅमिनच्या गोळ्या आहेत, किंवा होमिओपॅथीच्या आणखीन काही गोळ्या आहेत, कितीतरी वेगवेगळ्या पॅथींचे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपल्याला इम्युनिटीच्या गोळ्या म्हणा, औषधं म्हणा आपण घेत असतो आणि आपण ट्राय करत असतो। पण यांच्यामुळे खरंच आपली इम्युनिटी वाढते का? तर मित्रांनो, यांच्यामुळे इम्युनिटी नक्कीच वाढते, मी नाही असं बोलत नाहीये। पण ज्या वेळेला ही औषधं आपण ओरली घेतो त्यावेळेला आपलं शरीर त्या औषधांवरती काय काम करतं याचा विचार करणं गरजेचं आहे। म्हणजे आपल्या शरीराने जर ही औषधं योग्य पद्धतीमध्ये पचवली तर ही औषधं नक्की काम होतील, पण जर योग्य पद्धतीने पचवली नाही तर याचा काही उपयोग होणार नाही। म्हणजे तुम्ही उदाहरण घ्या की तुम्ही ही सर्व औषधं घेत आहात पण तुम्ही रात्रीचं झोपतच नाही आहात, तुम्ही ही सर्व औषधं घेत आहात पण तुमच्या शरीराची हालचाल अजिबात होत नाहीये, तुम्ही ही सर्व औषधं घेत आहात पण तुमचा आहार अतिशय खराब आहे, त्या आहारामध्ये तुम्ही आजार वाढवणारे घटक घेत आहात, तर ह्या औषधांचा काहीही उपयोग नाही। तर त्याच्यामुळे इम्युनिटी जर खरंच वाढवायची असेल तर आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही किंवा बाहेरून काही आणायची गरज नाही, आपल्या शरीरामध्येच त्याचं उत्तर आहे। इम्युनिटी वाढवायची असेल तर आपली जी अग्नी असते ना, ही अग्नी वर्धन करणं आणि ही अग्नी प्रदीप्त ठेवणं हे जास्त महत्वाचं असतं। आता अग्नी म्हटलं तर मी ह्याच्या अगोदर सुद्धा अग्नी या विषयाबद्दल काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण या ठिकाणी पुन्हा एकदा व्यवस्थित एक्सप्लेन करतो। आपल्या शरीरामध्ये एक दोन प्रकारच्या अग्नी असतात, एक जठर अग्नी आणि धातू अग्नी। म्हणजेच
जठराग्नी म्हणजे इंटेस्टाइनल डायजेशन जे आपलं होत असतं तिथे असते जठराग्नी. त्याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात, एक दीप्ताग्नी आणि एक पाचनाग्नी. ज्या अग्नीमुळे आपल्याला भूक लागते ती दीप्ताग्नी, ज्या अग्नीमुळे अन्न पचन होतं ती असते पाचनाग्नी. आता हे पाचनाग्नी आणि जठराग्नी ज्या वेळेला अन्नावरती काम करते त्यानंतर ते जे अन्न असतं त्याच्यापासून आहार रस बनतो, मग ते सेल लेवलला जातं आणि मग तिकडे धात्वाग्नी काम होते. धात्वाग्नी म्हणजे काय, तर सेल लेवलला जे डायजेशन होतं ते. ज्या वेळेला ह्या क्रिया सहज आणि सुरळीत होतात त्यावेळेला तुम्ही जर ही इम्युनिटी वाढवणारी औषधं घेतली तर ते फायदा करणार आहे. त्याच्याशिवाय ती औषधं तुम्हाला काही फायदा करून देणारी नाही आहेत. कदाचित त्यांच्यापासून एखाद्या वेळेस नुकसान होईल पण फायदा निश्चित होणार नाही. म्हणून जर इम्युनिटी वाढवायची असेल आणि तुम्हाला जर अपेक्षित असेल की ही औषधं तुम्ही घ्यायला पाहिजेत का, तर प्रोटेक्शन म्हणून, तर तुम्ही सगळ्यात पहिलं ह्या औषधांबरोबर तुमची दिनचर्या पण चांगली सुधारा. सकाळी लवकर उठा, जेवणाच्या वेळा पाळा, जेवणामध्ये नेहमी हलके पदार्थ घ्या जेणेकरून अपचन होणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, ही गोष्ट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे, पण तरी सुद्धा मला कमेंट्स येतात की इम्युनिटी वाढवण्यासाठी काहीतरी सांगा, इम्युनिटी वाढवण्यासाठी औषधं सांगा आम्हाला. पण मित्रांनो, तुम्ही कितीही औषधं घेतली तरी सुद्धा त्याचा काही फायदा होणार नाही जोपर्यंत तुमची पचन शक्ती व्यवस्थित नाही आहे. आता तुम्ही बघितलं असेल की या पॅन्डेमिक मध्ये काही जणांना कोरोनाचा खूप वाईट परिणाम झालेला आहे, काही जणांवरती काहीच परिणाम होत नाही. त्याच्यावरून आपण समजतो की ह्याची इम्युनिटी चांगली आहे आणि ह्याची इम्युनिटी खराब आहे. पण मित्रांनो, इम्युनिटी फक्त हे एवढंच नाही आहे की फक्त एक चांगली आणि खराब. ऍक्च्युली ज्यांची इम्युनिटी हायपर ऍक्टिव्हली काम करत होती त्यांच्या शरीरावरती कोरोनाने जास्त परिणाम केलेला आहे आणि ज्यांची इम्युनिटी मॉडरेटली काम करत होती त्यांच्या शरीरावरती कोरोनाने जास्त वाईट परिणाम त्यांचा झालेला नाही आहे. म्हणजे काय, तर जर इम्युनिटी जास्त रिएक्शन करत असेल, म्हणजे कोरोना म्हणजे कोविड-19 जो व्हायरस आहे तो ज्यावेळेला शरीरावर जातो त्याच्यावरती ज्या वेळेला आपली इम्युनिटी हायपर ऍक्टिव्हली काम करते त्यावेळेला त्या हायपर ऍक्टिव्ह असल्या कारणाने शरीराची आपल्या झीज होत जाते आणि शरीरावरती त्याचा परिणाम होतो. जसा की कोविड-19 मध्ये लंग्स वरती तो परिणाम आपल्याला दिसून येत होता. आणि ज्यांची इम्युनिटी नॉर्मल होती, मॉडरेट होती, त्यांना त्याचा परिणाम काही झालेला नाही. त्यांच्या शरीरावरती त्याचे जास्त वाईट परिणाम झालेले नाही आहे, कारण त्या इम्युनिटीने सहज कोविड-19 या व्हायरसला हरवलेला आहे. ज्यांची इम्युनिटी एकदम कमी होती त्यांच्या शरीरावरती कोविड-19च व्हायरस प्रभावी होत होता आणि तो शरीराची झीज घडून आणत होता आणि शरीराला दुखापत करत होता. तर इम्युनिटी ही वाढवायची नसते, इम्युनिटी ही मॉडरेट ठेवायची असते आणि ही इम्युनिटी सम्यक पद्धतीमध्ये असणे गरजेचं आहे, ना की खूप जास्त असणं गरजेचं आहे. तर म्हणून मित्रांनो, जर तुम्ही मार्केटमध्ये जाताय आणि तुम्हाला सांगितलं जाते की तुम्ही हे प्रोडक्ट घ्या, इम्युनिटी वाढवा, ते प्रोडक्ट घ्या, इम्युनिटी वाढवा, निश्चित घ्या तुम्ही, पण त्याच्या अगोदर स्वतःचं आत्मपरीक्षण करा की तुमची पचनक्रिया चांगली आहे का, तुम्ही रोज सकाळी लवकर उठून व्यायाम करता का, तुम्ही रात्रीची झोप चांगली घेताय का. या सगळ्या गोष्टी जर तुमच्या व्यवस्थित असतील तर तुम्हाला ती औषधं लागू पडतील, नाही तर ती औषधं घेऊन तुम्हाला काही फायदा होणार नाही आहे. त्याच्यामुळे या इम्युनिटी स्कॅम पासून वाचून राहा, उगाच कशालाही बळी पडू नका आणि स्वतःच्या शरीराची भाषा ऐका, स्वतःच्या शरीराचा आवाज ऐकायला शिका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा.